नमस्कार. सहज सुचलं म्हणूनमध्ये आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी काय दाखवणार आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे की आपल्याकडे जर जुने काही माठ असतील किंवा एखादं पाण्यासाठी वापरणारा जार असेल तर त्याचा आपण रियूज कसा करू शकतो. माझ्याकडे काही माठ आहेत, ते बऱ्याच दिवसांपासून पडलेले आहेत, त्याचा काहीही यूज नाही आहे, आम्ही पाण्यासाठी त्याला वापरत नाही. तर मी असा विचार केला की त्याला फेकून देण्यापेक्षा मी त्याच्यामध्ये झाडं लावली तर त्याचा पॉट म्हणून चांगला उपयोग होईल. आणि ती खराब झालेली आहेत वरच्या साईडनी, तर मी त्याला पेंट करणार आहे आणि त्याच्यावरली वारली आर्ट करणार आहे. तर चला मग बघूया आपला हा पॉट कसा तयार होतो आहे. तर माझ्याकडे हा पॉट आहे जुना, तो बऱ्याच दिवसांपासून इथे होता आणि त्याचं काही पाण्यासाठी यूज नाही. आता मी ह्याला इथे कलर करणार आहे. हाच कलर आहे माझ्याकडे, त्याच कलरनी कलर करणार आहे पूर्ण बाहेरच्या साईडने. आणि मग त्यावरती आपण वारली प्रिंट काढणार आहोत. तुम्ही बघू शकता आणि आता हा माझ्याकडे ॲक्रेलिक कलर आहे, पॉटच्या कलरचाच कलर आहे हा. आणि आता हा मी ह्याच्यावरती पेंट करणार आहे ह्या ब्रशने. ह्यापेक्षा मोठा ब्रश असेल तरी चालेल, या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि थोडं डबल कोटिंग तुम्हाला त्याला करावं लागेल. जुना आहे भरपूर, त्याचा भरपूर कलर गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. अगदी पॉटचा जो कलर आहे तोच कलर आहे. फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवते तुम्हाला, बराच वेळ लागेल पॉट पेंट करण्यासाठी. आणि ह्या पद्धतीने तुम्हाला काय करावं लागेल, ह्याच्यावरती काही ठिकाणी डबल कोट करावं लागेल जसं मी करते. थोडा वेळ लागेल ह्याला, हे बघा काही काही ठिकाणी तुम्हाला दिसत असेल तिथे मी डबल कोट करते आणि कदाचित ह्या ठिकाणी लागणार नाही मला डबल कोट करायला. फार पेंट नाही करायचं, फक्त वरच्या साईडने पेंट करा. आणि जर त्यामध्ये पाणी ठेवायचं असेल, तुम्हाला रियूज करायचं असेल, तर आजच्या साईडने कलर नाही द्यायला हवा. आणि ह्या पद्धतीने वरच्या साईडने कलर करून झालेला आहे, आता खालच्या साईडलाही कलर करायचा आहे.
त्यासाठी उलटं करूया पॉट. आणि आता ह्या साईडनी कलर करायचा आहे. आणि खालच्या साईडनीही अशा पद्धतीने कलर करून घेऊया. व्यवस्थित कलर करायचा आहे. सर्व साईडने व्यवस्थित कलर बसलेला आहे. कलर सुकलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, यावरती वारली प्रिंट इथे काढून घेणार आहे मी. आणि खालच्या साईडला एक छोटी बॉर्डर करणार आहे फक्त जी कड आहे त्यावरती. आणि हे बघा, मी एक वारलीचं स्केच करून घेतलेलं आहे पेननी अगोदर, डायरेक्ट ब्रशनी नाही केलेलं आहे. आणि ह्या झिरो साईजचा ब्रश माझ्याकडे आहे, त्याने मी आता ह्याला व्हाईट कलरनी हायलाईट करून घेते. मी एक दोन तीन तुम्हाला काढून दाखवते डिझाईन्स किंवा वारली. हे बघा, मी इथे इन्स्ट्रुमेंट वाजवणारे आणि काही डान्सिंग करणारे म्हणजे एक एन्जॉय करणारी व्यक्ती दाखवते तुम्हाला. प्रत्येक चित्र नाही काढून दाखवणार आहे तुम्हाला, किंवा वारली प्रत्येक काढून दाखवणार नाही आहे. भरपूर होतील, व्हिडिओही खूप लेंदी होईल आपला, आणि बघायलाही फार थोडं कंटाळवाणं वाटेल. तर त्यामुळे मी काय करते आहे, एक दोन ते तीन वारलीचं मी काढून दाखवते तुम्हाला प्रिंट किंवा पेंट, आणि त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तुम्हाला हव्या त्या पद्धतीने हवे ते मुमेंट्स तुम्ही त्यामध्ये दाखवू शकता. जसं मी इथे इन्स्ट्रुमेंट वाजवतानाचं दाखवते आहे, काही जण एन्जॉय करताना दाखवते आहे. तुम्ही एका विलेज लाईफचं डेली जे रुटीन असतं किंवा त्याला म्हणतो की जे जीवन असतं तेही दाखवू शकता. बेसिकली वारलीमध्ये अशाच विलेज लाईफच्याच रिलेटेड गोष्टी येतात. हे बघा, ह्या पद्धतीने मी इथे प्रिंट काढते आहे वारलीचं. तुम्हीही अशा पद्धतीने काढू शकता. एक दोन तीन काढून दाखवते तुम्हाला. अगोदर पेननी किंवा मार्करनी काढून घ्यायचं आणि मग त्याला व्हाईट कलरनी कोट करू शकतो, किंवा मग हवा त्या कलरमध्ये तुम्ही बनवू शकता. एक बॅकग्राऊंड ठरवून त्यावरती उठेल असा कलरमध्ये तुम्ही बनवू शकता. ह्या कलरवरती व्हाईट छान दिसेल. ह्या पद्धतीने मी आता पूर्ण करून घेते. आणि ह्या व्हाईट कलरनी हा झिरो साईजचा ब्रश आहे, तुम्हाला मी अगोदरही सांगितलं. त्या पद्धतीने ह्या ब्रशनी मी पेंट करून घेते ह्याला.
आणि आता वरचं वारलीचं फ्रंट काढून झाल्यानंतर हे जी कडा आहे जिकडनं वरचा भाग सुरू होतो त्या ठिकाणी मी काय करते असे क्रिसक्रॉस बनवून घेते आहे. एक बॉर्डर टाईपही होईल ती आणि हे देखील पूर्ण माठावरती काढून घेणार आहे पूर्ण साईडने गोल. आणि मग त्या खाली मी एक समोसाच्या आकाराचं डिझाईन खाली करून घेणार आहे आणि त्याला खाली डॉट्स देणार आहे. तुम्हाला हवं त्या पद्धतीने करू शकता. आणि हे बघा अशा पद्धतीने मी समोसाच्या आकाराचे किंवा रेक्टँग्युलर किंवा डायमंड शेपमध्ये म्हणू शकता तुम्ही रेक्टँग्युलरपेक्षा त्या शेपमध्ये मी असं खाली छोटे छोटे ब्लॉक्स बनवून घेते आहे. हे देखील पूर्ण गोल साईड पूर्ण साईडने काढून घेणार आहे. आणि पूर्ण काढून झालेलं आहे माझं. आणि आता जे वरती हँडल आहे वरचा भाग आहे माठाचा त्याला मी ह्या पद्धतीने फक्त डॉट्स करून घेते आहे. छान दिसतात ते डॉट्स. खालीही मी डॉट्स केलेले आहेत हे बघा. आणि हे वारलीचं प्रिंट पण बघू शकता तुम्ही. संपूर्ण साईडने मी काढलेलं आहे माठाच्या. आणि आता हा आपला फायनल लुक आहे. आता माठ सुकलेला आहे कलरही व्यवस्थित सुकलेला आहे आणि ह्या पद्धतीने दिसतो आहे. बॉर्डरही सुंदर दिसते त्यावरती वारलीचं जे ड्रॉइंग मी केलं आहे तेही छान दिसतं आहे. आणि मी अगोदर सांगितलं तसं तुम्ही पाण्या रियूज करू शकता ह्याला पाण्यासाठी. फक्त पाणी जर ठेवायचं असेल तर एक लक्षामध्ये ठेवायचं आहे की कलर जो आहे तो आतमध्ये नाही द्यायचा फक्त बाहेरच्या साईडने कलर द्यायचा आणि त्याला यूज करायचा आहे. तर मग मित्र हो कसा वाटला तुम्हाला आजचा हा मी बनवलेला पॉट. आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही तुमचे सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मेन्शन करा. नमस्कार.